जो भी घटना यहाँ पर हुई है मुझे लगता है बहुत गलत है इसका तो मैं निश्चे ही करता हूँ वहाँ पर अचानक जिस तरह से माननीय बी एस हमारे जो एक है उन पर हमला हुआ हमारे जो बीजेपी के अध्यक्ष है उदय वाघ उनमें उदय जी जीरो मैंने पूछा तो उन्होंने कहा कि इन्होंने मेरे मिसेस के बारे में स्मिता वाघ जो हमारे एमएलसी है आमदार है उनके विधायक है उनके बारे में उन्होंने कोई अक्षेपार्य विधान किया था कोई गलत बात आठ पंद्रह दिन कोई स्टेज पर या कोई भाषण में छोटे मोटे कार्यक्रम में की थी लेकिन मुझे लगता है वहाँ झगड़ा करने के लिए ये व्यासपीठ नहीं था ये डाइस वहाँ पर नहीं था उनको अगर झगड़ा करना था या उनसे कुछ पूछना था या कोई कंप्लेन करना था तो अलग तरह से कर सकते थे पार्टी की तरफ कर सकते थे या अलग जाके प्राइवेट में उनसे पूछ सकते थे थे इतने लोगों के सामने कार्यकर्ता के सामने एक मंच पर पक्ष के जहां पर मिनिस्टर दोनों बैठे हैं इतने एमएलए हैं सब सामने हजारों कार्यकर्ता बैठे हैं मुझे लगता है यह बात बहुत गलत है और पार्टी ने इसे बड़ी गंभीरता से लिया है तो पार्टी की पुण। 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 पुण इस असर होने लगा आपको लगता है हमेशा हो सकता है नहीं लेकिन ऐसी बात जब होती है तो जरूर हमें भी ठेस पहुंची है लोगों को भी लगता है कि हमारी एक अलग पार्टी है डिसिप्लिन पार्टी है और उस पार्टी में अगर ऐसी बात होती है तो ये जरूर जो पार्टी के हित है उनको तो इसके बारे में जरूर जरूर तो बुरा लगा होगा लगता होगा लेकिन पार्टी इसके बारे में सीरियसली इंक्वायरी करेगी गंभीरता से इंक्वायरी करेगी और कार्रवाई करेगी आज पक्षा मेला जो कहीं प्रकार घड़ला तो पक्षा दृष्टि दुर्दव्य प्रकार है अर्थात यह प्रकार कुछ मतदान पर परिणाम होना नहीं ये वैयक्तिक भांडण है ज्यादा विधान परिषद आमदार स्वीता यांचं तिकीट कापलं गेलं त्यांना असं वाटतं की माझ्या पारवडीतल्या भाषणामुळे संपूर्ण परिणाम झाला आणि ते तिकीट कापलं गेले हा त्यांचा माझ्यावर एक राग होता आणि त्या रागाच्या ह्याच्यातून त्याने काही गुंडखोरांना समोर बसून त्या ठिकाणी घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि घोषणाबाजी सुरू झाल्यानंतर त्यांनी माझ्यावर हात उगारला आणि त्या ठिकाणी काय पुढे मायावती जाईल ते माझ्यासुद्धा लक्षात आलं नाही पण मला कुठल्याही प्रकारची शाफिकला झालेली नाही काही दुखापत आवडत नाही थोडंसं एक दोन तीन फक्त याची पार्श्वभूमी आवाज याची पार्श्वभूमी असंच होते की त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्या पारवाईच्या सगळेमध्येच पितादाईबद्दल असलेले शब्द वापरतो वास्तविक मी वापरलेले शब्द असे की भाऊ सुद्धा म्हणतात की रोज सकाळी हा नवरा माझे पाय चेपतो आणि बायको माझे नाता माथा चेपते आता हे नाताबाला वडील मानतात नाताबाऊ मुलगी मानतात मग बापाचा माथा चेपला तर याच्यात असेल काय त्याच्या मला कुठल्याही प्रकारचं मी काही असलेलं काही बोल असं मला काही वाटत नाही काय आम्ही पक्षाचं काम करणारच आहोत पण आम्ही मागणी केली पक्षाच्या अशा के बोल प्रवृत्तीच्या अध्यक्षाला ताबडतोब दूर केलं पाहिजे अन्यथा आम्ही या पुढे यापुढे आमचे सर्व समर्थक कार्यकर्ते कुठल्याही प्रकारचं पक्षाचं काम करणार नाही कायदेशीर आहे कायदेशीर कारवाई करून काय होतं नवीस त्या पोलिस स्टेशनच्या कामाला तयार करतो